नमस्कार, मी मंजुषा. मंजूस कोल्हापुरी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण कांद्याच्या पातीपासून एक वेगळीच रेसिपी बनवतोय, ज्याचं नाव आहे कांद्याच्या पातीची पचडी. याला आपण कांद्याच्या पातीची कोशिंबीरही म्हणू शकतो. पटकन बनणारी ही कांद्याच्या पातीची पचडी इतकी चटपटीत आणि चविष्ट लागते की कांद्याच्या पातीच्या भाजीपेक्षा ही पचडीच जास्त आवडीने खाल्ली जाते. आणि यातील सर्व पदार्थ कच्चे असल्यामुळे ही जास्त पौष्टिक असते. आणि यामध्ये मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालणार आहे, ज्यामुळे ही पचडी जास्तच टेम्पटिंग बनते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण त्यामुळे तुम्हाला माझी नवीन रेसिपी सर्वात आधी पाहता येईल. चला तर सुरुवात करूया कांद्याच्या पातीची पचडी बनवायला. कांद्याच्या पातीची पचडी बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी ही कांद्याच्या पातीची पेंडी किंवा जुडी घेतलेली आहे. त्यानंतर हे तेल घेतलेले आहे. हा हिंग, मोहरी, मिरची पावडर, मीठ, साखर, लिंबाचा रस आणि हे कच्च्या शेंगदाण्याचे जाडसर कूट करून घेतलेले आहे. सर्वात आधी कांद्याची पात व्यवस्थित निवडून घेऊया. त्यासाठी हे अशा पद्धतीने पातीच्या कांद्याचे वरचे आवरण काढून टाकायचे आहे आणि हा कांद्याचा खालचा भागही कट करून घ्यायचा आहे. याच पद्धतीने हे सर्व क्लीन करून घेतल्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे ही सर्व पात पाण्याने स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. आता हे सर्व बारीक चिरून घ्यायचे आहे. सर्वात आधी हा कांद्याचा भाग कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही हिरवीगार अशी पात बारीक कट करून घ्यायची आहे. त्यानंतर हे मगाशी बाजूला ठेवलेले कांदेही बारीक कट करून घ्यायचे आहेत. आता हे सर्व एका बाउलमध्ये घेऊन त्यावर चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे. त्यानंतर चवीनुसार साखर घालायची आहे. त्यानंतर लिंबाचा रस घालायचा आहे. साधारण पाऊण लिंबाचा रस आहे हा. त्यानंतर हे कच्च्या शेंगदाण्याचे जाडसर कूट करून घेतलेले आहे ते घालायचे आहे. हे साधारण पाऊण वाटी कूट आहे. त्यानंतर जास्त स्पायसी हवा असेल तरच अगदी पाव चमचा लाल मिरची पूड घालायची आहे. आणि आता आपण यासाठी लागणारी फोडणी बनवून घेऊया. त्यासाठी थोडंसं तेल तापत ठेवून त्यात फक्त मोहरीच घालायची आहे. जिरे घालायचे नाही आहेत. मोहरी तडतडल्यावर गॅस बंद करून यामध्ये हिंग घालायचा आहे आणि आता ही तयार फोडणी या कांद्याच्या पातीवर घालायची आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं सिक्रेट इन्ग्रेडियंट यामध्ये घालायचं आहे, ज्यामुळेच आपल्या या कांद्याच्या पातीच्या पचडीला खूप छान अशी टेस्ट येणार आहे. तसेच पचडीला एक प्रकारचे टेक्स्चर येणार आहे आणि ते म्हणजे मेथकूट. हे मेथकूट मार्केटमध्ये अगदी सहज उपलब्ध असते. जिथे घरगुती वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या, लोणची मिळतात, त्यांच्याकडे हे अगदी हमखास मिळते. अनेक प्रकारच्या डाळी आणि मसाल्यांपासून हे बनवतात. खूपच खमंग आणि पौष्टिक असते हे. तर हे 2 ते 3 चमचे यामध्ये घालायचे आहे. आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊन टेस्ट बघून मीठ आणि साखरेचे प्रमाण ॲडजस्ट करायचे आहे. याची चव आंबट, गोड, तिखट अशी खूप मस्त असते. यातील साखर, मीठ आणि लिंबाच्या रसामुळे पचडीला थोडंसं पाणी सुटतं, ज्यामुळे शेंगदाण्याचे कूट आणि मेथकूटला थोडासा ओलसरपणा येऊन पचडीला एक प्रकारचे टेक्स्चर तयार होते. तुम्ही पाहू शकता आपली कांद्याच्या पातीची पचडी किती टेम्पटिंग दिसत आहे, जी पाहिल्यावरच टेस्ट करायची इच्छा होते. आता ही तयार पचडी तुम्ही भाकरी, चपाती, रोटी कशाबरोबरही खाऊ शकता. भाकरीबरोबर खाताना जरा जास्तच मजा येते, म्हणून मी इथे भाकरीबरोबर ही कांद्याच्या पातीची पचडी सर्व केलेली आहे. प्रत्येक वेळी कांद्याच्या पातीची भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्हीही माझ्या या पद्धतीने कांद्याच्या पातीची ही पचडी नक्की बनवून टेस्ट करा. आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त जणांना शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया आणखी एका चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा माझा चॅनल मंजूस कोल्हापुरी किचन. थँक्यू.